गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आता आमची सकाळ झालेली आहे. आता आम्ही कामाला सुरुवात करतोय. आता हे काजूचं झाड आहे आमचं, ते आमच्या घराच्या कौलावरती त्याच्या फांद्या गेल्या. तर ते काजू आहेत ते कौलांवरती पडतात आणि पत्र्यांवरती पडतात. तर आता माझे मिस्टर शिडीनीवरती जाणार आहेत आणि ते काजू, सुके काजू आहेत ते काढणार आहेत पडलेले. हाय कर. हाय का? हाय. हे बघा असे काजू कौलांवर पडलेले आहेत. ते आता मी जमा करणार आहे. भरपूर आहेत, एक 40-50 असतील. पूर्ण कौलावर आहेत. नाही, मी नाही जाते. हा आमचा वरचा व्ह्यू आहे कौलावरचा. असं दिसतं कौलावरून आमचं गाव. आणि समोरच एक घर बांधणार आहे, त्यामुळे साईडने चिरे लावून बांधकाम केलंय. पायाकडे तुझ्या अजून एक आहे पुढे. चला आम्ही आता जमा करतो काजू. कौलांवरच्या सगळ्या काजू येत आहेत खाली, हे बघा. आणि मोठ्या मोठ्या काजू आहेत. मी आता सांगितल्याप्रमाणे हे काजू भाजणार नाही, मुंबईला घेऊन जाणार आहे. म्हणजे जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला भाजी करता येते ह्या काजूची. हे बघा भरपूर आहेत, मोठ्या मोठ्या काजू आहेत. वेगवेगळ्या जातीच्या लावल्यात आम्ही काजू. ते आता खाली पत्र्यावरून खाली आले की मी ते साफ करून ठेवणार. म्हणजे त्याचे जे वरचे बोंडू सुकलेले आहेत ते मी काढून टाकणार आहे. देते मी, दाखवते काजू तुला. हा वरती पडणार ना, तू हाय कर. देते ना तुला, वरती चढवते. थांब जरा, पप्पांचं काम होऊ दे. अशा प्रकारे एवढ्या पत्र्यावरून काजू भेटले. हे बघा, आता हे आम्ही अशा साफ करून ठेवणार. हे काजूचे बोंडू आहेत ते वरती पत्र्यावर सुकले सगळे. काल आम्ही त्या साईडला आग लावलेल्या होत्या पत्र्याची. आज इथे लावतोय. थोडं थोडं करून लावतोय, नाहीतर जास्त होईल तर झाडं जळतील म्हणून थोडं थोड्या प्रमाणात लावतोय. पूर्ण घरभर धूर झालाय. हे बघा इथे डोळ्यात जाते म्हणून साईडला उभे. हे बघा आंबा पडलाय तिकडे, तो बघ. आंबा पडलाय कुठेतरी. हा बघ, पण तो चांदणीने खाल्लाय. हा बघा आंबा पण पडलाय, पण हा खाल्लाय. बघा चांदणीने खाल्लाय. एवढा मोठा आंबा आहे. खूप मोठा आंबा, केसरी आहे तो, केसरी. छान आहे बघा. ते आता हळूहळू एक एक काढावे लागतील. मस्त मोठा गोड आंबा आहे हा.